मावळ परिसरातील तळेगाव दाभाडे या गावाला अनेक वर्षापासूनचा इतिहास आहे। या भागात सरसेनापती खंडेराव दाभाडे, उमाबाई दाभाडे यांसारखे वीर तर होतेच, सोबतच प्रसिद्ध साहित्यिक गोनी दांडेकर यांच्यासारखे देखील दिग्गज अनेक वर्ष इथे वास्तव्याला होते। तळेगाव दाभाडे येथील हरणेश्वर टेकडीच्या पायथ्याशी तळेगाव चाकण रोडवरती अल्टिनो कॉलनीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1948 16,000 रुपयांमध्ये हे घर घेतले। नमस्कार मित्रांनो, मी किरण मेंगले पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती। मित्रांनो, मी आज येऊन पोचलोय मावळ तालुक्यामध्ये तळेगाव या गावी, आणि तळेगावमध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी येऊन पोहोचलोय। त्यांचं निवासस्थान आहे। आपल्या आयुष्यातील काही वर्ष त्यांनी इथे घालवली आहेत, व्यतीत केलेली आहेत। तुम्हाला माहितीच आहे त्यांनी आपल्या देशाची राज्यघटना लिहिलेली आहे। चला तर मग अशा या महान व्यक्तीच्या घरी आपण आज भेट देऊया आणि थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊया। मावळचा निसर्गरम्य परिसर, हिरवी वनराई, सह्याद्रीच्या उत्तुंग गिरीशिखरांच्या रांगा आणि या गिरीशिखरांच्या कणखर कातळात बुद्ध पर्वतातल्या कारले, भाजे, बेडसे या लेण्या, या सर्व चेतनेने भरलेला हा सुंदर असा परिसर। बंगल्याभोवती आंबा, गुलमोहर, पेरू, सीताफळ ही झाडं आहेत। या बंगल्याच्या अंगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची माता रमाई यांचे पुतळे आहेत। या बंगल्याला ऐसपैस असा वरंडा, लाकडाची कलाकुसर, आतमध्ये प्रशस्त मोठा हॉल, हॉलच्या बाजूला दोन मोठ्या खोल्या, हॉलला लागूनच स्वयंपाकघर, स्नानगृह, स्वच्छतागृह, सागवानी कपाट अशा बऱ्याच गोष्टी इथं आहेत। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील विविध प्रसंगांची अनेक छायाचित्रे इथे सर्व खोल्यांमध्ये लावली आहेत। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे कपाट स्वतः वापरत होते ते कपाट देखील चांगल्या पद्धतीनं इथे जतन करून ठेवण्यात आलं आहे। या बंगल्यात 1949 ते 1954 पर्यंत येऊन जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वास्तव्य होते। इथे वास्तव्याला असताना त्यांना बरेच जण भेटण्यास येत होते। ते येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला एक तरी झाड लावण्यास सांगत, अनेक वेळा ते स्वतः कुदळ आणि फावडा घेऊन रोपटी लावत असत। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी आपल्या सहकाऱ्यांना सांगत, मंडळी, जगात साऱ्या प्रकारच्या क्रांत्या होत राहतील, धार्मिक क्रांती सुद्धा होईल, राजकीय क्रांती सुद्धा होईल, पण मी सांगतो पायाभूत क्रांती म्हणजे फक्त आणि फक्त शैक्षणिक क्रांतीच करू शकते। जसा जसा शिक्षणाचा प्रसार होईल
तसा वर्णभेद जातीभेद या गोष्टी कमी होतील. मला या भूमीत नेमकं हेच घडवायचं आहे. ज्या महामानवाने आपल्या मृतप्राय समाजाला जागवण्यासाठी अनेक भाषणांच्या सत्याग्रहांच्या माध्यमातून अखंड प्रबोधन केले, त्या युगपुरुषाच्या क्रांतीसूर्याच्या वास्तव्याने पावन झालेल्या वास्तूचे दर्शन एकदा तरी करावे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. हा एक थोडासा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ होता, तुम्हाला नक्की आवडला असेल. मला खात्री आहे आवडला असेल तर लाईक करा, जास्तीच आवडला असेल तर थँक्स या बटनवर क्लिक करून मला मदत करू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.